हॅलो डिअर स्टुडंट्स, आता जस्ट इंटरनेटवरती सर्च करत असताना मला एक तुमच्यासाठी तुमच्या दृष्टीनं इम्पॉर्टंट अशी एक न्यूज दिसली. तुमच्याशी शेअर करावीशी वाटली कारण ती आहे 11वीचे प्रवेश परीक्षेशी रिलेटेड. याच्यावरती बरीचशी चर्चा ही आपल्या काही व्हिडिओजमध्ये आपण केलेली होतीच. त्याच्यानुसार आपण काही पद्धतींचा डिस्कशन केलेलं होतं की ज्याच्या थ्रू तुमचं 11वीचं ॲडमिशन होऊ शकतं. त्यापैकी एक मेथड होती कॉमन एंट्रन्स एक्झाम घेण्याची. दुसरी मेथड होती CBSEनी ज्या पद्धतीनं तुमचे मूल्यांकन केलं अंतर्गत त्या पद्धतीनं तुमचं मूल्यांकन केलं जावं. अशा बऱ्याच वेगवेगळ्या पॉसिबिलिटीजचं आपण डिस्कशन केलं. इथे BBC न्यूजनं दिलेली जी इन्फॉर्मेशन आहे त्याच्यानुसार 5 वेगवेगळ्या मेथड्सचा विचार हा केला जात आहे की ज्याच्या थ्रू तुमचं 11वीचं असेसमेंट किंवा तुमची ॲडमिशन ही होऊ शकतं. काय आहेत ह्या 5 वेगवेगळ्या पद्धती ते बघूयात आपण आजच्या व्हिडिओमध्ये. बघा स्टुडंट्स, BBC न्यूज या चॅनलवरती मला ही इन्फॉर्मेशन मिळालेली आहे की जसं आपण लास्ट व्हिडिओमध्ये डिस्कस केलेलं होतं 2-3 ऑप्शन्सवरती विचार चालू आहे. त्यापैकी कुठला तरी एखादा ऑप्शन थ्रू तुमचं 11वीचं ॲडमिशन होईल अशी पॉसिबिलिटी त्यांनी सांगितलेली होती. इथं त्यांनी 5 वेगवेगळे ऑप्शन्स सांगितलेले आहेत. बघूयात काय आहेत हे 5 ऑप्शन्स. याच्यामधला जो फर्स्ट ऑप्शन दिलेला आहे तो म्हणजे 11वीसाठी स्वतंत्र प्रवेश परीक्षा. मुलांनो, तुमची 10वीची एक्झाम ही न घेता तुम्हाला 11वीमध्ये प्रमोट करण्यात आलेला आहे, पास करण्यात आलेला आहे. परंतु त्याच्यामध्ये गुणवत्तेचा प्रश्न हा नक्कीच उभा राहणार आहे की पास होणाऱ्यांची संख्या नापास होणाऱ्यांची संख्या असं काहीच राहिलेलं नाही ना. याच्यात सरसकट सगळ्यांना पास केल्यामुळे 11वीच्या प्रवेशासाठी आवश्यक असणारी गुणवत्ता ही इथे कुठेतरी मेंटेन राहणार नाही आणि त्याच्यासाठी म्हणून 11वीसाठी स्वतंत्र परीक्षा घ्यावी अशी मागणी प्राध्यापकांनी केलेली आहे. इथे तुम्ही बघू शकताय मुकुंद आंधळकर सरांनी काय सांगितलेलं आहे की 11वी प्रवेशासाठी एक समान पातळीवरती गुणवत्ता यादी जाहीर झाली नाही तर त्या सरकारच्या निर्णयाला कोर्टात आव्हान दिले जाऊ शकते. त्यामुळे सर्व बोर्डांच्या विद्यार्थ्यांचे मूल्यमापन एकाच पातळीवरती होणं गरजेचं आहे आणि म्हणून 11वीसाठी वेगळी प्रवेश परीक्षा हा एक ऑप्शन झाला. ती परीक्षा कशी होऊ शकते तर नॉर्मल एंट्रन्स एक्झामसारखी एका दिवसात तुम्ही देऊ शकता ती, परंतु ती कशी घ्यायची हा मात्र प्रश्न आहे. इथे तुम्ही बघू शकता त्याच्याबद्दलची वेगवेगळ्या प्राध्यापकांची मतं काय आहेत ते की कशा पद्धतीने घेणार. ऑब्जेक्टिव्ह घ्यायची तर सगळी वेगळी परीक्षेची तयारी तुम्ही कशा पद्धतीनं करणार, तुमची दीर्घोत्तरी घ्यायची की सगळ्या सिलेबस इन्क्लूड करायचा की स्पेसिफिक विषयाचीच घ्यायची. ह्या सगळ्या गोष्टी आहेतच. परत यासाठी स्पोर्ट्स स्पेसिफिकली जे स्पोर्ट्स कॅटेगरीमध्ये येतात त्यांचं इथं मात्र नुकसान हे होऊ शकतं. बघूयात आता ह्याच्यावरती काय निर्णय होतो. दुसरा आहे बघा 7वी, 8वी आणि 9वीच्या मार्कांवरती तुमची टक्केवारी निश्चित करणार का. बघा आता याच्यात इथे बघा शिक्षण 7वी, 8वी, 9वी या तिन्ही इयत्तेत तुम्हाला जे काही मार्क मिळालेले आहेत त्यांच्या आधारे तुमची अंतिम टक्केवारी निश्चित करायची असा एक ऑप्शन इथे त्यांनी सांगितलेला आहे. इथे त्याच्याबद्दलचं सविस्तर बातमी तुम्हाला दिसेल बघा. ओके, त्यानंतर 8वी सकट सरसकट तुम्हाला इथं पास केलं जातं. परत इथे गुणवत्तेची तडजोड ही आलीच. त्यामुळं परत हा ऑप्शन कितपत स्वीकार्य आहे, किती स्वीकारला जाईल हा परत प्रश्न आहेच. त्यानंतर तिसरा जो ऑप्शन आहे तो म्हणजे शाळांना जोडलेल्या ज्युनियर कॉलेजमध्ये थेट प्रवेश मिळू शकतो का तुम्हाला. बऱ्याच शाळांचं त्यांचं स्वतःचं ॲफिलिएटेड जोडलेलं ज्युनियर कॉलेजेस असतात की तिथे त्यांच्यासाठी राखीव सीट्स ह्या असतात. परंतु आता याच्यामध्ये पण प्रॉब्लेम्स काही येऊ शकतात बघा की इथे तुम्हाला सवलत ही मिळू शकते पण ह्या संख्यांची तुलना, ह्या कॉलेजेसची तुलना ही खूप संख्या जी आहे ती कंपॅरेटिव्हली खूप कमी असल्यामुळे सगळ्यांना तिथे ॲडमिशन ह्या पद्धतीनं घेता येणार नाही. सो हा एक ऑप्शन बाजूला राहतो. त्यानंतर येतो CBSEच्या धर्तीवर SSC विद्यार्थ्यांचे अंतर्गत मूल्यमापन. जसं की ह्याच्या आधीच्या एका व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं होतंच तुम्हाला की अंतर्गत मूल्यमापन करायचं आणि मग त्याच्या आधारे तुम्हाला जे काही प्रमाणपत्र आहे ते देण्यात यावं, ही एक मेथड त्यांनी सांगितलेली आहे. त्याच्यानंतर लॉटरी पद्धतीने प्रवेश. आता लॉटरी पद्धतीने प्रवेश म्हणजे काय तर तुम्ही जिथं राहता आहात
त्याच्या आजूबाजूचा एक ठराविक एरिया सिलेक्ट करण्यात येईल आणि मग तिथे त्या कॉलेजमध्ये तुम्हाला ॲडमिशन, म्हणजे काय की जेणेकरून सपोज पुढच्या वर्षामध्ये कोरोना कंडिशन जर नाही कंट्रोलमध्ये आली तर तुम्हाला ट्रॅव्हलिंग वगैरे करावं लागणार नाही कॉलेजला जाण्यासाठी. हा एक विचार करून तुम्ही लॉटरी पद्धतीने देखील ॲडमिशन करू शकता. सो स्टुडंट्स, ह्या झाल्या 5 वेगवेगळ्या मेथड्स ज्यांच्या थ्रू तुमच्या 11वीचा प्रवेश हा होऊ शकतो. स्टुडंट्स, पर्सनली मला विचाराल तर ह्यापैकी कुठल्याही पद्धतीनं जरी तुमचं ॲडमिशन झालं तरीसुद्धा 11वीचा प्रवेश घेताना गुणवत्तेचा विचार हा नक्कीच केला जाणार. कारण 10वीची परीक्षा तुमची न होता तुम्हाला सरसकट सगळ्यांना पास केलेला आहे. त्यामुळं पुढे 11वीला ॲडमिशन्स घेताना काही ना काहीतरी क्रायटेरिया की जे इलिजिबिलिटीवरती तुमचं ठरणार आहे तर तो नक्कीच प्रत्येक कॉलेज हा लावणार. हे एक माझं पर्सनल मत आहे की प्रत्येक जेव्हा तुम्हाला एखाद्या नामांकित कॉलेजमध्ये नामांकित कोर्ससाठी ॲडमिशन घ्यायचं असेल तिथे तुम्हाला कुठल्या ना कुठल्या तरी प्रकारची एंट्रन्स एक्झाम ही द्यावीच लागणार. मग ह्यापैकी कुठलीही मेथड जरी बोर्डानं आपल्या ॲक्सेप्ट केली तरीसुद्धा. सो गुणवत्तेचा विचार हा प्रथम केला जावा असं माझं पर्सनल मत आहे जेव्हा कुठल्याही प्रकारचे ॲडमिशन घेतलं जाईल. अशाच प्रकारच्या काही अपडेट्स तुम्हाला जसं जसं मला मिळत जातील तसं तसं तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते. आज आपण इथेच थांबूयात. थँक्यू.